सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। राजापूर तालुक्यातील नाटे येथील बंद घर फोडून दागिने आणि रोख रक्कम चोरून नेणाऱ्या दोघांच्या मुसक्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं आवळल्या आहेत। पाहूयात। नाटे इथं भाड्याने राहणारे रोशन बच्छाव हे बाहेरगावी गेले असताना बंद घराचं कुलूप तोडून चोरट्यांनी दागिने आणि रोख रक्कम असा 2,91,000 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला। जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक बीबी महामुनी यांनी नाटे पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू केला। स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं 2 आरोपींना कोल्हापूर हातकणंगले येथून ताब्यात घेतलं। विकास पवार वय 23 राहणार सांगली आणि संपत पवार वय 20 राहणार सांगली अशीच आरोपींची नावं आहेत। ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक नितीन ढेरे, उपनिरीक्षक संदीप ओगले, हवालदार योगेश नार्वेकर, विजय आंबेकर, दीपराज पाटील आणि अतुल कांबळे यांनी केली आहे।